आज आपण बनवणार आहोत परतलेली कारली अशी एकदम पातळ कापं काढून घेतलेली आहे मी। एका कारल्याची 3-4 कापं झाली आहेत। त्यात मी थोडंसं मीठ टाकते आणि त्यात लिंबू पिळते। आपण आता ते लिंबू आणि मीठ लावून 10 मिनिटासाठी आपण कारली अशी ठेवू। त्यात थोडासा बारीक रवा, तांदळाचं पीठ, तिखट मसाला 2 चमचे, थोडीशी हळद, गरम मसाला, जिरा धना पावडर आणि चवीनुसार मीठ मी त्याला पण लावलं आहे, तरीसुद्धा पिठात थोडंसं टाकायचं। हे सगळं एकत्र करते मी। आता मी त्यात टाकणार आहे 2 वाट्या छोट्या तेलाच्या। आणि असं चांगलं पिठात त्याला पीठ चांगलं लावून घ्यायचं आहे, मिश्रण तयार केलेलं। आता आपण त्यांना असं परतून घेऊ। चांगली करपूस अशी शेकून घ्यायची, तळून घ्यायची। झाकण काढून बघू। चांगली परतलेली आहेत। आपण आता हे पानामध्ये काढून घेऊ मस्तपैकी अशी। अशा पद्धतीने झटपट कारली फ्राय आपली तयार झालेली आहे। तुम्ही पण करून बघा।